नमस्कार, खानदेशी रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत। आज मी दिवाळी स्पेशल छानशी रेसिपी करून दाखवणार आहे, ती म्हणजेच हिरवी भडंग, जी कमीत कमी वेळेत होणारी आणि सर्वांना आवडणारी आहे। चला तर आपण आता अशी चटपटीत हिरवी भडंग बनवायला सुरुवात करूया। हिरवी भडंग बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला तेल गरम करून घ्यायचे आहे आणि तेल तापल्यानंतर त्यात एक मोठी वाटी कढीपत्ता तळून घ्यायचा आहे। कढीपत्ता छान तळून झालेला आहे, आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया। त्यानंतर मी घेतलेले आहेत 5 हिरव्या मिरच्या, तर मिरच्या ही आपल्याला खरपूस तळून घ्यायच्या आहेत। मिरच्या ही छान खरपूस झालेल्या आहेत, आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया। त्यानंतर मी घेतलेले आहे 1 पावभर कोथिंबीर, तर कोथिंबीर पण आपल्याला 2 वेळेस करून खरपूस तळून घ्यायची आहे। हिरवी भडंग बनवायची आहे म्हणून कढीपत्ता आणि कोथिंबीरीचे प्रमाण जास्त घेतलेले आहे। कढीपत्ता आणि कोथिंबीरमुळे भडंगला रंगही सुंदर येतो आणि चवही छान लागते। कोथिंबीर ह्या 2 वेळेस करून ह्यासाठी तळायची आहे की जर तुम्ही एकाच वेळेस ही तेलात टाकली तर तेल गार होईल आणि कोथिंबीर खरपूस नाही होणार, म्हणून आपल्याला ती थोडी थोडी करतच तळायची आहे। मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर तळून झालेले आहे, आत्ता हे सर्व गार झाल्यानंतर याची पेस्ट तयार करून घेऊया। आत्ता एका पॅनमध्ये थोडे तेल गरम करून घ्यायचे आहे। तेल तापल्यानंतर त्यात घालूया 1/2 चमचा जिरे, 1/2 चमचा बडीशोप, 1/2 चमचा जिरेपूड, 1/2 चमचा हिंग। भडंगला छान चव यावी म्हणून यात घालूया 1 चमचा आमचूर पावडर। आता हे सर्व मसाले थोडे फ्राय करून घ्यायचे आहे। मसाले फ्राय केल्यानंतर त्यात घालूया हिरवी पेस्ट। आता हा तळलेला मसाला थोडा गार झाल्यानंतर त्यात चुरमुरे घालून एकत्र करूया। आत्ता यात घालूया चवीनुसार थोडी पिठी साखर। भडंगला अजून चविष्ट बनवण्यासाठी यात घालूया तळलेले वाटाणे। आता हे सर्व साहित्य छान एकत्र करून घ्यायचे आहे। अगदी पाहून नक्कीच करून खावीशी वाटेल अशी, दिसायलाही सुंदर आणि चवीलाही छान अशी कुरकुरीत भडंग तयार झालेली आहे। तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडली असेल, तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा। धन्यवाद।